40,000 रुपये लगे आरडी कडे गेले पाहिजे. आरडी कडे गेले 5-6 वर्ष झाले तू घर बांध नाही तर बर त्याच्यावरती स्टिकर लावू. गेल्या वेळेस लावलो. छान वाटलं भेट. मला खोटं नाही सांगते, तुमच्यासाठी गिफ्ट सुद्धा घेतलं मी. उद्या येतील. अरे आईला सुद्धा सांगितलं. आई म्हणते म्हणजे सुरुवातीला चांगल्या घरी मिळा गेलता त्याच्यामुळे तुम्हाला नियोजन करता आलं नाही आणि करायची गरज नाही. हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या बऱ्याच जणींच्या कमेंट्स होत्या की ताई आणि बहीणबाई वगैरे आल्या नाहीत का सणाला. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांना म्हणजे घरातले पण आहेत गोष्टी त्यामुळे त्या पॉसिबल होत नव्हतं त्यांना. पण आज आले ताई आणि माझी मोठी बहीण. बघ मंजिरी लगेच कशी आली की उठून बसली. श्री कोण आलंय? कोण आलंय? बर त्याच्यावरती स्टिकर लावू. गेल्या वेळेस लावलं होतं मी तसंच. त्यांच्यासाठी इथं मस्त असा चहा बनवते. आणि जसं तुम्ही ऐकलं असेल की त्यांचं म्हणणं असं होतं की शूट घेऊ नकोस. आणि हेच मी तुम्हाला सांगते की त्यांची अजिबात इच्छा नसते ब्लॉगमध्ये येण्याची, कारण त्यांच्या घरचे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्या सासरचे वगैरे. आणि सगळेजण काही कॅमेरा फ्रेंडली नसतात त्यामुळे मला तरी पण वारंवार विचारलं जातं, त्यासाठी सांगते. सो प्लीज असं नका करत जाऊ सारखं त्याच गोष्टीवरती कमेंट. सगळे कॅमेरा फ्रेंडली नसतात. आता तुम्हाला आवाज येत असेल सगळे गप्पा मारतात छान. हॉबीच्यासाठी आल्यात त्या आणि आता छान अशा गप्पा वगैरे आम्ही मारतो. आता काही मी शूट घेत नाही कारण त्यांनी तसं क्लिअर सांगितलं आणि तुम्ही ते मे बी ऐकलंही असेल. A few moments later. आपले सबस्क्रायबर आलेले आहेत भेटायला घरी. इथले ब्लॉग ढोरळ्यातले चालले त्यामुळे मग एक ताई आल्या. ताई त्यांच्यासोबत एक दिदी आहे, एक दादी पण आहेत, म्हणजे मे बी त्यांचे मिस्टर असावे. तर मी त्यांच्यासाठी चहा टाकते. किती बघणं प्रेमाने कुठून कुठून लोक भेटायला. या एक ताई आल्या ज्या मला वाटतं की वाटवड्यावरनं मे बी आहे की आहे. आज सगळा गोंधळाचा आहे आमच्यात. म्हणजे ताई आणि बहीणबाई पण आली आहे, पण ते कॅमेराशी आहेत तर त्यांनी सांगितलंच ना. तर इकडे आतमध्ये आहे आई ते बघते. तर त्या भेटण्यासाठी आलेल्या आणि मला असं म्हणजे खूप छान वाटलं की त्या माझ्यासाठी खास इथंपर्यंत आल्या. त्यांचे मिस्टर आणि ते इन्व्हाइट करायला आले ऍक्च्युली की त्यांच्या घरी या म्हणून. तर आपण बघूया, हे जर आले तर मी नक्की या. छान वाटलं भेटून. हे आले की येणार. म्हणजे तुम्ही एवढं सांगण्यासाठी आलाय तर येणार की. ठीक आहे. छान वाटलं भेटून. मला खोटं नाही सांगते, तुमच्यासाठी गिफ्ट सुद्धा घेतलं मी. उद्या येतील. अरे आईला सुद्धा सांगितलं. आई म्हणते थोडं घर आवरू दे मला. म्हणजे त्याला सांग आज काल तिनं घर आवरलं, आज सांगून ये उद्या येतील. मग ते मग नंतर स्वयंपाक कॉल करा मला. हो हो हो. म्हणजे माझा नंबर सेव्ह झालाय का तुमच्याकडे? मी आता सेव्ह करते. स्वाती का? स्वाती नाही, स्वामी दीपाली. अच्छा अच्छा दीपाली. ओके. मी काय खायला आणलंय? सबस्क्रायबरनी श्रीला खायला म्हणून आणलंय ग. आई आणि बहीणबाई आता चुलत्यांच्यात वगैरे गेल्यात तिकडे भेटायला त्यांना. आणि आज त्या मुक्कामी राहणार आहेत. पण झालंय असं की शूट नाही येता येणार आपल्याला. मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं. आणि तेवढ्यातच आपले वाटवडीचे म्हणजे धाराशिवचे एक सबस्क्रायबर आहेत तर ते भेटायला आलेले. आणि त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही आमच्या घरी या, इन्व्हाइट करण्यासाठी खास आलो आहे आम्ही. आणि त्याच्या ताई आहेत तर त्यांनी खूप फोर्सफुली सांगितलंय. तर बघू आता उद्या कसं काय जमतंय का ते. कारण की हे असते तर मी लगेच जाऊ शकले असते, पण आता सोबत मे बी बप्पांना किंवा भैयाला कन्व्हिन्स करावं लागणार आहे. आणि आता स्वयंपाकाला वगैरे लागते मी. आई पण आणि ताई आणि बहीणबाई गेला थोडंसं बाहेर. त्या आल्या की मग कंटिन्यू नाही करू शकत मी. प्लीज ट्राय टू अंडरस्टँड.
चाललेत आणि आजचा माझा हा 6वा गुरुवार आहे आणि मागच्या गुरुवारी म्हणजे मी गुरुवारीच इथं आले होते. 8 दिवस झाले मला येऊन आणि तो जो व्हिडिओ आहे तो पेंडिंग राहिला ॲक्च्युली. त्या दिवशी गाई गोऱ्याची बारस होती आणि तो पण व्हिडिओ मी अपलोड करेन. तो माझा 5वा गुरुवार आणि आजचा हा 6वा गुरुवार आणि आई इथं स्वयंपाकाची तयारी करते लेकींसाठी आणि त्या दोघी गेल्यात चुलतीच्यात वगैरे. गावात भरपूर सारे आमचे रिलेटिव्ह आहेत तर मग आई म्हटली की मी तोपर्यंत बनवून ठेवते म्हणजे परत आल्यास गप्पा मारता येईल आणि मी पण पूजा पटकन त्यासाठीच आटपून घेते कारण की मग अध्याय 21 आहेत आणि वाचायला बराच वेळ लागतो आणि मग त्या आल्या की नंतर ते वाचत बसायचं ते बरं पण वाटत नाही आणि परत वेळ पण मिळत नाही गप्पा मारायला वगैरे. त्यामुळे मग मी पटकन हे आटपून घेऊन परत आईला मदत करते. तसं तर त्या दोघी पण म्हणल्यात की आई राहू दे आल्यानंतर आपण मिळून करू सगळेजण म्हणजे तुला होणार नाही लोड येईल असं म्हणत होते. हा मग त्या म्हणल्यात पण आईला कुठे राहतोय चालू झालं तिचं पण मळले आणि गालाला पण लावून घेतले लावलंय. वरण भात माझ्या शेवीसाठी असताना नाताची केवढी काळजी. तर पूजा करून झाली आहे, अध्याय वाचून झालेत, नैवेद्य अर्पण केलं आणि आता मी चपात्या बनवून घेते. खरं तर आईचा स्वभाव पाहताना तिला करून बसल्याला आवडतं. कुठलीही कामं असतील घरातली तर ती लगेचच करायला घेते पण मी तिला अगोदरच रिक्वेस्ट केलेली की तुझी पण तब्येत एवढी ठीक नाही आहे त्यामुळे मग कणिक मुरू दे माझं सगळं वाचून वगैरे झाल्यानंतर मग मी करायला घेते म्हणून. बाकी भाजी वरण भात या सगळ्या गोष्टी तिने केलेल्या आहेत. गोडाचं पण बनवलंय आणि आता फक्त तळण बाकी आहे. तिला अगोदरच म्हटलेलं की ताई बहीणबाई आल्यानंतर तेव्हा आपण तळण वगैरे तळूया. भजी गरम गरमच चांगली लागते आणि मग नंतर ताई आणि बहीणबाई आल्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल तर बहीणबाई वरचे डबे काढते. वहिनी नसल्यामुळे कोणत्या डब्यात काय आहे हे आम्हाला कुणालाच माहीत नाही आणि आईच्या हाताला तेवढ्या उंचावरचं येत नाही त्यामुळे मग बहीणबाई वरचे डबे काढते. ताईने खुर्ची धरली आणि पप्पा डबे चेक करतायत. तर असा आमचा हा एकंदरीत सगळा गोंधळ आहे आणि इकडे मी कुरवड्या तळायला घेतल्यात. भजी तळून झाली आहे माझी. आता शेवटचा एक घाणा आणि हे असं छानसं फराळाचं पण आहे. तर आता कुरवड्या पापड वगैरे मी सगळं तळून घेतले. भजीचा शेवटचा घाणा राहिलेला तेवढा पण मी फ्राय करून घेते आणि इकडे फराळाचं काढून घेतलं एका ताटामध्ये आणि आपलं जेवण रेग्युलरचं ते पण बनवलंय. सो आता आम्ही जेवण करून घेतो. 40,000 रुपये लगे आरडीकडे गेले पाहिजे. आरडीकडे गेले 5-6 वर्ष झाले तू घर बांध नाही तर तू लग्न कर तुझे पैसे तुला सरत नाही आणि ही काय करता तुम्ही कर्ज घेतलं की त्याचं व्याज आणि ही पैसे हीच फेडायला जाते किती दिवस. पहिल्यांदाच त्यांनी सांगितलं एकच मी शॉर्ट टाकला बघितलं का नाही ते बघितलं एवढे चांगले असते काहीतरी घेण्यासारखं असतं बोललं तर घेण्यासारखं. नोकरी नसताना पण नियोजन. मला 4 लेकर पुरी 4 एवढ्या जणांचा गाडा हाकायचा. शेतकरीच पोरगी काय करू शकते असल्यामुळे तुला तेवढं दाखव. पुरुष असल्यानंतर तेवढ्या मर्यादा पडत नाही मुलीला मर्यादा पडतात. काय डोक्या एवढ्या उसात मी झोपत होतो दारू म्हणजे सुरुवातीला चांगल्या घरी मिळा गेलता त्याच्यामुळे तुम्हाला नियोजन करता आलं नाही आणि करायची गरज पडली नाही. हातात काय नव्हतं नाही गरज पडली नाही. गरज पडली आणि लहान बी वय आणि तिथं म्हणजे त्यांच्याच मागे जावं लागतं. इकडे पप्पाच्या मागे गेलं तसं ती काही कळत नव्हतं. ते आज एवढं घर भरलेलं एवढ्या मुली छान छान वाटतं. तुझ्या सगळ्या साड्यांवर खौर केला ताईने घातली बहीण केवढं छान दिसायला. इथं अंतरून केलंय आमच्या तिघींसाठी. इकडे आई झोपणार तिकडे चिल्लर पार्टी झोपले आणि ताईची साडी किती सुंदर वाटायला ना. हे म्हणलं तुला लय भारी चॉईस आहे ताई. सॉफ्ट किती आहे बघ ती चुपून किती बसते चिटकून बसते आदर नाही. हा ही बहीणबाईची तिथं आहेत भया पैसे तिथं झोपायला ती दररोज. होय पाणी घेऊ का रात्री लागणार
गिलास बुडवून मगापासून जांभळायला तो काय बघ केवढी छान दिसायली साडी तिला रेड कुणी तूच घेतलेलं असतं हे आहे ना तुझ्या अंगावरची आई आलती बघ लांबजणाला. तर चला छान अशी जेवण वगैरे आटोपलेत आमचे आणि आता झोपायचं तर अंथरुणं वगैरे घालते मी. भैया शौर्य आणि श्री इकडे झोपलेले त्या रूममध्ये आणि इकडे आम्ही. जास्त मोठी बहीण असली ना असं एकतर कुशीत पण झोपायला मिळते, दुसरी गोष्ट डोकं पण चेपून मिळते मस्त. आणि आईला आज काहीच लोड नाही, आई मस्त तिकडे आणि बहीणबाई झोपी गेल्या, ताई माझं डोकं झोपून दिले आणि मला एवढं भारी वाटायला म्हणजे हा क्षण असाच राहावा कायम असं वाटतंय, एवढं छान. आणि तिचे हात पण तिच्यासारखेच असे एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहेत. आमच्या घरातली सगळ्यात एकतर पहिलं कन्यारत्न त्यात सगळ्यात सुंदर, त्यामुळे आम्ही नंतर झालेलो जेवढे होत ना ते आहोत त्या ह्याच्याने. कसं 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 उरलेले पिठाची दामटी आहे ती बाकीची. बर बर ताई गेल्यास बघू की आता बघितलंय का आईने कल्टी मारली लगेच. आणि खरं सांगायचं म्हणजे ना पप्पांची ट्रू कॉपी येते ना आणि तितकीच प्रेमळ पण आहे, तेवढीच मायाळ पण आहे. आणि म्हणजे इतके स्वभाव जुळतात आमच्या दोघीचे लहानपणापासून. मी 10वीला असताना ताईच्या घरी एकदा गेले होते, तर असं झालं होतं मला तिथून येताना की म्हणजे आईपासून येताना जी फिलिंग असते ना असं तशी तेव्हा तिच्या विषयी वाटायची मला. म्हणजे मोठी बहीण ही आईच्या जागी असते, तर ते त्याचं चित्रण तुम्हाला इथं दिसत असेल बघा. आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कुणाला आपापल्या बहिणीची मोठ्या बहिणीची आठवणी येते. आणि बहिणी खरंच असाव्यात, कारण की सुख दुःखात ना म्हणजे सगळ्यात जास्त मोठा रोल आपल्या बहिणींचा असतो. फक्त त्यांच्या सासरी वगैरे थोड्या गोष्टी आहेत त्यामुळे त्या ब्लॉगमध्ये येत नाहीत, पण आमच्यात म्हणजे सगळ्या गोष्टी बांधिलकी प्रेम माया आपुलकी तितकीच आहे, फक्त ते व्हिडिओवरती काही कारणास्तव दाखवता येत नाही. त्यामुळे आता प्लीज कमेंट करू नका की तुझ्या बहिणी कशा येत नाहीत, इथं आहेत त्यामुळं फक्त त्यांना दाखवायचं थोडा इश्यू होतो. आणि तसं तिला काहीच इश्यू नाही आहे ऍक्च्युली. बाकी असतात सगळ्यांच्या मर्जी वगैरे सांभाळायच्या असतात, ज्येष्ठ वगैरे सगळ्यांनाच आवडेल असं सांगता येत नसतं, त्यामुळे बाकी काहीच नाही. चला या नोटवरच हा व्लॉग मी इथंच थांबवते तेवढ्या छानशा आठवणीसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.